ए भावा, तू कोकणातला ना? हो रे, काजू आणशील? ते इकडे पण मिळतात रे. कोकणातले काजू म्हणजे आमका पण नाही गावनत. भावा, तू कोकणातला ना? हो. तुमच्यापासून इकडे यायला काय म्हणतात? हकडे ये. आणि तिकडे झाला ताकडे जा. मला माका तुला तुका. यांचं मस्त आहे. मला माका, तुला तुका, माका तुका, माका तुका. आवडणाऱ्या व्यक्तीला माय झया. माय जया, माय जया, माय जया, माय जया. भावा, गणपती आले. हो. तू गावी नाही गेलास? नाही रे. हा कसला कोकणी आहे? हा गणपती गावी जात नाही. हे बाय द वे, ते रात्रीचं खेळ चालीची शूटिंग तुमच्या गावी चालते? नाही रे. अरे कसला कोकणी आहे हा? हा कोणत्या कोकणात राहतो? अरे माय झया, सॉरी, माय झया. भावा, तू सावंत ना? हो. ए, राखी सावंत तुझी कोण? कोण नाही. भावा, तू कोकणातला ना? हो. हे लिंबू आहेत ना? हो. कोकण, हा. लिंबू, लिंबू, कोकण. करणी, करणी. ए, ए हा बघ नाही करणी. रे. अरे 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 लिंबू सरबत करायला आणले होते रे.